नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? आशा करतो की तुम्ही सर्वजण बरे असाल, फिट असाल, तंदुरुस्त असाल। तर मित्रांनो, आता आपल्या ब्लॉगला सुरुवात झाली आहे। मी बघत आहे पाठीमागचा व्ह्यू। मी आता सध्या हिंजवडीमध्ये आहे मित्रांनो। हिंजवडी चौकाचा जवळचा व्ह्यू आहे मित्रांनो। मी आज आपण अशा ठिकाणी जाणार आहे जे की पुण्यातलं खूप प्रसिद्ध असं एक गार्डन आहे मित्रांनो। तुम्ही म्हणत असाल गार्डन कुठलं, तर एक तर असे प्रसिद्ध गार्डन भरपूर आहे पुण्यामध्ये, जसं की अप्पूघर आहे किंवा आजूबाजूचे भरपूर सारे आहे। तर मित्रांनो, मी जाणार आता पिंपरी-चिंचवडमध्ये। तुम्ही गेस करू शकता तर आता नेमकं कुठलं गार्डन आहे तर तुम्ही सांगू शकता। तर मित्रांनो, तुम्ही आपल्या ब्लॉगवर कंटिन्यू बनवून राहा। हॅलो मित्रांनो, तर मित्रांनो आता आपण बसलो रिक्षामध्ये। तर मित्रांनो, आपण पोचू आता काही वेळामध्ये, लवकरच पोचू आपण। झालं आपलं 152 नाही ना। हॅलो मित्रांनो, तर मित्रांनो आपण शेवटी इथं पोचलो आहोत मित्रांनो। तुम्ही पाठीमागं तुम्ही बघत असाल बर्ड व्हॅली उद्यान असला तिचा व्ह्यू आहे मित्रांनो। आणि हे रोडलाच अटॅच आहे, हायवेला। तुम्ही कधी पण येऊ शकता असं, ठीक आहे। तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, ठीक आहे। भेटू आपण मित्रांनो आता काही वेळामध्ये। चला, गार्डनचं हे मेन गेट आहे। हॅलो मित्रांनो, तर आपल्याला आपला मित्र भेटला आहे, सबस्क्रायबर आहे, ठीक आहे। आपले व्हिडिओ बघत असते। तर मित्रांनो काय हाय, मग नाव काय तुमचं? देवा शेट्टी। हां, देवा शेट्टी आहे। आता जस्ट मी इकडं आलो होतो फिरण्यासाठी, ब्लॉग बनवण्यासाठी, तो पण भेटला। तर मित्रांनो, मी तिकीट काउंटरमधून तिकीट फाडली आहे। जवळपास 10 रुपये तिकीट आहे। तुम्ही 10 रुपये तिकीट फाडून तुम्ही पूर्ण गार्डन फिरू शकता, एन्जॉय करू शकता। तर आता आपण आतमध्ये जाऊ, मला दाखवतो मी काय काय व्ह्यू आहे ते। तर बघण्यासारखं भरपूर काय मित्रांनो। तर तुम्ही मित्रांनो आपल्या ब्लॉगवर कंटिन्यू बनवून राहा, ठीक आहे। गेटच्या लेफ्ट साईडला पार्किंगची व्यवस्था केली आहे। हे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे। हॅलो मित्रांनो, कसं वाटते तुम्हाला गार्डन? आशा करतो की तुम्हाला हा छोटासा ब्लॉग आवडेल। आणि मित्रांनो, विशेष सांगायचं म्हणजे मित्रांनो, आज गर्दी अजिबात नाही मित्रांनो। मी एकटाच आलो, एक तर रंजू पण नाही आली। मी मित्राला पण कॉल केला, दोघं तिघाला। त्यांनी त्यांच्या कामामध्ये व्यस्त असते आणि मी माझं काम करून मी ब्लॉग बनवत असतो मित्रांनो। तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही, कमेंट्स करत नाही, खरंच या करा। तर मला थोडंसं समोर नेण्याचा प्रयत्न करा, बूस्ट करा। मला तुमच्या लाईकची, कमेंटची खूप गरज आहे, कारण की त्या दोन गोष्टीमुळे मी मित्रांनो माझा व्हिडिओ बूस्ट होऊ शकते किंवा पुढे जाऊ शकते, यूट्यूब रिकमेंडेशनमध्ये जाऊ शकते मित्रांनो। तर मित्रांनो, एवढं तरी करत जा मित्रांनो, लाईक करत जा। तर मी तुम्हाला आता दाखवतो, तिथं स्टॅच्यू वगैरे आहे मित्रांनो। इथे तिकीट दाखवून आतमध्ये प्रवेश करावा लागतो। हे काका, जाऊ का? शहराच्या मधोमध हे तळ आहे। मित्रांनो, हे आहे बोटिंग स्टेशन। प्रति व्यक्ती 50 रुपये तिकीट आहे इथे। सिटीच्या मधोमध हे तळ आहे। हॅलो मित्रांनो, तुम्ही बोटिंग पण करू शकता मित्रांनो। मी तुम्हाला दाखवलंच आहे आता। हे भोवताल हे सगळ्या बोटी आहे मित्रांनो, तुम्ही बोटिंग पण करू शकता। सब्सक्राइब करो, फॉलो करो। हाँ, थैंक यू।
जाएंगे तो बोला उधर के तो नजदीक इधर अंदर ही जाएंगे नाही. मित्रांनो गर्दी काहीच नाही. हे बघा असं आहे इथलं व्ह्यू. हॅलो मित्रांनो, बघितलं मित्रांनो इथं गर्दी अजिबात नाही मित्रांनो. मुश्किल दिसणार आहे तुम्हाला इथं. बघा पाठीमागं काही आहे, काही तिकडे आहे. जबरदस्त आहे व्ह्यू बघण्यासारखा. तिकडे बघा कसं आहे. तिथं पण एक टॉच आहे तिथे. हाँ कौन भाई साथ में है क्या कोई? ठीक है, वो उधर का व्यू लेंगे ना. उधर का व्यू लेंगे ना. तर मित्रांनो आता आपण बोटमध्ये बसणार आहे. आपण तिकीट घेण्यासाठी चाललो आहे आता. तुम्हाला मी भोवतालचा व्ह्यू दाखवणार आता. त्यासाठी मी आता तसं तर मी बसणार नव्हते एकटा, काही मजा येत नाही बसायला. मित्र पाहिजे पण आपण घेऊ आता. श्यामा चला मग भेटू आपण बोटिंग केल्यानंतर. हा नक्की. तर मित्रांनो आता आपण बोटिंगमध्ये बसणार. जॉकेट वगैरे घातलं आहे, बॅग घेतली आपली सोबत. पण यार आज कोणीच नाही सोबत. रोज असते आपल्या ब्लॉगमध्ये, पण आजच्या ब्लॉगमध्ये कोणी नाही. तर तुम्हाला फक्त आता भोवतालचा व्ह्यू दाखवण्यासाठी मी बोटिंगमध्ये बसवतो, बाकी काही नाही. तर मित्रांनो आपण आता बोटमध्ये बसलो आहे बोटिंग करत. हे बघा सोबत गेलं. तर मित्रांनो आता बोटची मजा घ्यायची आपल्याला आणि तुम्हाला भोवतालचा व्ह्यू पूर्ण दाखवणार आता. हे असं हे बघा इकडे जातो. हॅलो मित्रांनो, तर मजा आली मित्रांनो. मी एकटा असून सुद्धा मी मजा केली. जर तुम्ही असते सोबत पहिले लाईक करून टाका तुम्ही. असा इथला व्ह्यू झाला आता. एक बोटिंग एक चक्कर मारून आणि पूर्ण भोवतालचे चक्कर मारले टोटल. झालं. आशा करतो की तुम्हाला मित्रांनो आजचा हा छोटासा ब्लॉग आवडला असेल. तुम्ही जर मित्रांनो पुण्यामध्ये असाल किंवा पुण्याच्या बाहेरून जर तुम्ही येत असाल तर तुम्ही मित्रांनो जर पिंपरी-चिंचवड या भागात जर असाल तर तुम्ही नक्कीच मित्रांनो तुम्ही इथं भेट द्या. एक नंबर माइंड फ्रेश होते मित्रांनो. खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे. बघू शकता मी तुम्हाला आता दाखवलाच इथला पूर्ण व्ह्यू. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला आजचा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे, असा हा ब्लॉग आहे मित्रांनो.